मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेलवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील। तेही कसं लगेच। मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती। मागच्या भागात आपण होळीच्या मांडावरचा तमाशा, लग्न आणि गोंधळ पाहिला होता आणि आज आहे शिमगोत्सवाचा शेवटचा दिवस। शेवटच्या दिवशी पालखी गुरववाडीत येते। दुपारी नैवेद्य झाल्यावर पालखी पुन्हा मांडावर जाते आणि सुरू होतो समाप्तीचा कार्यक्रम। मित्रांनो, आज आमच्या गावचं शिपणं आहे, तर थोड्या वेळात मी इकडनं निघणार आहे। तर म्हटलं आधी आता आहे, जेवढा वेळ शक्य आहे तोपर्यंत म्हटलं इथे थांबावं आणि त्याच्यानंतर मला जायचं आहे कोणग्यामध्ये। तिकडे 2 पालख्यांची सीमेवरती भेट होणार आहे आणि तो सोहळा बघण्यासाठी भरपूर लोकांची गर्दी असते, तर तो बघण्यासाठी म्हणून जायचं आहे। तर म्हटलं आधी आपल्या इथे जरा मांडावरती जावं आणि शक्य होईल तोपर्यंत म्हटलं इथे थांबतो आणि मग निघतो। आपली मंडळी आली आहे तिकडनं। मी गाडीतनं आले काय? चालत आले। अल्पू, अमेय, मागे आदित्य, यश आणि मागे एकदम बिग हॅप्पी फेस अक्षय। बिग शॉट। पुढील कार्यक्रम सुरू करण्याआधी देवाची परवानगी लागते, म्हणूनच या ठिकाणी कौल लावण्यात आला आहे। एवढा जोराचा वारा असून देखील कौल मिळत नाहीये। तर आत्ता कौल दिल्याप्रमाणे शिपण्याचा जो पुढचा कार्यक्रम आहे तो सुरू होणार आहे। आता गाराणी होतील आणि त्याच्यानंतर पारंपरिक खेळ समाप्तीचा कार्यक्रम सुरू होईल आणि मग पालखी मांडावरून निघून मंदिरात येईल आणि मग आपला हा शिमगोत्सव इथे संपेल। मानकऱ्यांचे विडे भरले जात आहेत। आई चांगली झाली, पत्र बांधून म्हणून मान्य करून
खालून जा, असा खालून जा. जा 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 तिकडे. हेच ते पवित्र पाणी आहे जे सर्वांवर शिंपडले जाते, म्हणूनच कदाचित त्याला शिपणं असं म्हटलं जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे परुळे गावातला हा शिमगा संपलेला आहे. अंडावरती अजूनही गर्दी आहे बऱ्यापैकी आणि सगळे निघाले जातात. पालखी मंदिरात जाईल आणि मग आजचा दिवस संपला आणि मग उद्यापासून सगळे नॉर्मल दिवस पुन्हा एकदा आपापल्या कामात बिझी. चला आता मी इकडनं जाणार आहे कोणग्याला आणि रिंगणाच्या सीमेला. तिकडे पालखीची भेट होणार आहे रवळनाथ आणि काळंबा देवीची, तर ते सुद्धा बघता येईल. चला तिकडे भेटूया. आता पालखी निघाली आहे वाटतं तिकडनं. माझ्याकडे काही जुने फुटेज आहेत ते मी दाखवायचा प्रयत्न करीन भेटले तर. बघूया.